हे पापड अप्रतिम लागतात आणि मस्त मग खिचडी बरोबर किंवा फोडणीच्या वरणाबरोबर खा, मजा करा. नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. लख ऊन पडलं आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आले की मग वाळवणाची चाहूल लागते. आणि साधारण कडक ऊन जे असतं ते एप्रिल आणि मेमध्ये असतं आणि त्याआधी थोडंसं माइल्ड असं ऊन असतं आणि तेव्हापासून मग वाळवणाचे प्रकार सुरू होतात. त्यातला पोह्यांचा पापड अतिशय सोपा आणि छान असा प्रकार आहे. करायचा या. आणले पोहे आणले ते. सगळ्यात पहिले पोह्यामध्ये पाणी घालून स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं. आणि याला एक 5 मिनिट आपण भिजत ठेवू. यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे, चवीनुसार. मीठ घालताना थोडं कमी घालायचं नेहमीपेक्षा आणि एकत्र घालायचं. याचा अगदी कणकीसारखा असा मऊशार गोळा मळून घ्यायचा आपल्याला. एक छोटी टिप मी तुम्हाला देतो, ती अशी की जेही कुठला वाळणाचा प्रकार असेल, सांडगी असेल, मिरच्या असतील किंवा पापड असतील, तर त्यामध्ये मिठाचं प्रमाण त्या क्वांटिटीला अनुसरून करू नका. त्याच्यापेक्षा थोडं कमी ठेवा. कारण होतं काय की ज्या क्वांटिटीला अनुसरून आपण मीठ घालतो आणि वाळल्यानंतर त्याची क्वांटिटी होते कमी आणि मीठ होतं जास्त. कित्येक वेळा तुम्हाला लक्षात येत असेल की ज्या मसाल्याच्या मिरच्या असतात त्या खूप खारट असतात. तर बिकॉज ऑफ दॅट तर तेवढं फक्त लक्षात ठेवायचं आणि तोच नियम या पापडातही आपल्याला वापरायचा आहे. आपण हे व्यवस्थित मळून घेऊ. ह्याला असं छान मळून नंतर थोडं तेलाच्या हाताने सुद्धा मळून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण बाहेर बनवू आणि वाळत सुद्धा घालू. फक्त पोहा आपण भिजवल्यानंतर तो गोळा करतो, हे एवढा छान असा स्मूथ आला पाहिजे, म्हणजे पापड तुमचे व्यवस्थित होतील. याला छान मळून घ्यायचं. आणि एक अजून होतं की मोठा पापड लाटायचा आणि त्याच्या पट्ट्या कापायच्या, चौकोनी लांब कशा पेपर कापून घेतले. त्याला थोडंसं तेल लावूया. जेवढा मोठा पापड तुम्हाला हवा असेल तेवढा मोठा गोळा घ्यायचा आणि हे लाटून घ्यायचं. हे पापड मी लाटून घेतो आणि लाटल्यानंतर वाळवतो आणि तळल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. दुसरा दिवस पापड अगदी व्यवस्थित वाळलेले आहे. आतमध्ये तळूया. इतके छान क्रिस्पी आणि क्रंची पापड झाले, खाताना सुद्धा मजा येते. यामध्ये एक प्रयोग तुम्ही करू शकता की
जसं आपण पोहे धुतो, पोहे धुतल्यानंतर त्याला थोडं दही घालून मग भिजवायचं, किंवा मग पोहे पहिले मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि मग दह्यात भिजवा, असे 2 प्रकार असतात. तर ते थोडं आंबटही लागतील, मग आंबटपणामुळे त्याच्यात वेगळी मिळेल. आता हे पापड अप्रतिम लागतात, तर खूप असं तेल तेल दिसत नाही आहे, आणि मस्त मग खिचडीबरोबर किंवा फोडणीच्या वरणाबरोबर खा, मजा करा आणि लाईफ एन्जॉय करा. दिस इज लाईफ. हा आता मास्टर रेसिपीज.